नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, MPSC नोट या यूट्यूब चॅनलवर तुमचं पुन्हा एकदा मी मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये आपण काही क्वेश्चन असे आहेत की जे सरसकट परीक्षेमध्ये विचारले जातात. कोणत्याही परीक्षेचा पाहिले तर आपण हे क्वेश्चन हमखास विचारले जातात आणि नेहमी विचारणारे क्वेश्चन आहेत. त्यामुळे हा टॉपिक आपण ह्या व्हिडिओमध्ये आणलेला आहे. मित्रांनो, तुम्ही जर अजून काही आपल्या चॅनलला म्हणजे MPSC नोट चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, कारण आपण इथे काय करतो, डेली व्हिडिओ टाकत असतो. बघा मित्रांनो, पहिलं आहे आधुनिक भारताचे जनक कोणाला म्हणतात. ते कोणाला म्हणतात? राजा राममोहन राय. राजा राममोहन राय हे जे धार्मिक सुधारणा चालल्या होत्या बघा, त्याच्यामधले महत्त्वाचे एक व्यक्तिमत्व आहे. त्यांनी सतीप्रथेला सुद्धा विरोध केला होता. जी सती प्रथा मोठ्या प्रमाणात भारतात चालू होती त्यावेळी त्यांनी त्यांच्या याच्यावरून विनंतीवरून काय केलं होतं, त्यावेळी त्या गव्हर्नरने ती प्रथा बंद केली होती किंवा त्यांना ते जाणीव करून दिली होती. मित्रांनो, दुसरा क्वेश्चन आहे आधुनिक भारताचे शिल्पकार कोणाला म्हणतात. ते पंडित जवाहरलाल नेहरू यांना म्हणतात. पंडित जवाहरलाल नेहरू हे भारताचे पहिले पंतप्रधान होते आणि सर्वात जास्त वेळ राहणारे पंतप्रधान आहेत. त्याच्यानंतर भारतीय अर्थशास्त्राचे जनक कोणाला म्हणतात. दादाभाई नौरोजी यांना म्हणतात. त्यांनी आर्थिक निसरणाचा सिद्धांत हा मांडलाय. त्यांनी इंग्रजांना पहिल्यांदा पटवून दिलं की भारतातून मोठ्या प्रमाणात काय होतं, संपत्तीचे वहन होते, त्याच्यामुळे ते मोठ्या प्रमाणावर गरिबी वाढत आहे, हे त्यांनी पहिल्यांदा जाणीव करून दिली. त्याच्यानंतर आहेत भारतीय राष्ट्रवादाचे जनक कोणाला म्हटलं जातं. तर सुरेंद्रनाथ चॅटर्जी यांना म्हटलं जातं, जे बंगालमधून किंवा बंगालमध्ये प्रसिद्ध आहेत. पुढे बघा मित्रांनो, बघा भारतीय असंतोषाचे जनक कोणाला म्हटलं जातं. तर भारतीय असंतोषाचे जनक लोकमान्य टिळकांना म्हटलं जातं. लोकमान्य टिळक हे जी राष्ट्रीय सभा होती बघा, राष्ट्रीय काँग्रेस सभा, तर याच्यात दुसऱ्या चरणामधले महत्त्वाचे व्यक्तिमत्व आहेत. लालबाल पाल मधले ते लोकमान्य टिळक हे महत्त्वाचे व्यक्ती आहेत. त्यांचा मृत्यू 1920 साली झाला आणि 1 ऑगस्ट 1920 पासूनच काय झाली, असहकार आंदोलनाची आपली इथं भारतात सुरुवात झाली होती. पुढचा बघा क्वेश्चन, भारताच्या एकीकरणाचे थोर शिल्पकार कोणाला म्हटलं जातं. भारतीय एकीकरणाचे थोर शिल्पकार हे सरदार वल्लभभाई पटेल म्हटलं जातं, यांना म्हटलं जातं. एकीकरण म्हणजे बघा, त्यांनी जे भारत स्वातंत्र्य झालं जवळजवळ 500च्या वर काय होते संस्थानं होते, तर ते संस्थान काय केले, या सरदार वल्लभभाई पटेल यांनी काय केलं होतं, त्यांना विनंती करून किंवा डायरेक्ट विलिनीकरण केलं होतं. त्याच्यामुळे त्यांना भारतीय एकीकरणाचे थोर शिल्पकार म्हटलं जातं. आता त्या एकीकरणावरून त्यांना का स्टॅच्यू ऑफ युनिटी हे भारतात नर्मदाच्या नदीच्या काठी सुद्धा बांधलेलं आहे. त्यांच्या हे भारतात जगातील सर्वात मोठे काय आहे, उंच वास्तू आहे, 182 मीटर आहे. पुढे बघा, मराठी वृत्तसृष्टीचे जनक कोणाला म्हटलं जातं. तर मराठी वृत्तसृष्टीचे जनक हे आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांना म्हटलं जातं. त्याच्यानंतर भारतीय चित्रपटसृष्टीचे जनक कोणाला म्हटलं जातं. तर भारतीय चित्रपटसृष्टीचे जनक दादासाहेब फाळके यांना म्हटलं जातं. पुढे बघा, भारताच्या अणुविज्ञानाचे जनक कोणाला म्हटलं जातं. अणुविज्ञान सर्वांना माहीत असेल मित्रांनो, तर अणुविज्ञानाचे जनक डॉक्टर होमी बाबा यांना म्हटलं जातं. बघा, पहिल्यांदा डॉक्टर होमी बाबा बाहेर काम करीत होते, पण त्यावेळी जे सरकार होतं त्यांना काय केलं, भारतात बोलवून भारतातच त्यांना कार्य करायला सांगितलं आणि त्यांनी जे काही कल्पना मांडल्या तर त्याच्यावरूनच काय केलं, त्यांना ते भारतीय अणुविज्ञानाचे जनक म्हटलं जातं. आणि जी आज इस्रो आहे बघा, ही त्यांच्याच कार्याची मोठी प्रमाणात देणे. पुढे बघा, त्याच्यानंतर बघा, आधुनिक मराठी कादंबरीचे जनक कोणाला म्हटलं जातं. तर कोणाला म्हटलं जातं, ह.ना. आपटे यांना आधुनिक मराठी कादंबरीचे जनक म्हटलं जातं. नंतर आधुनिक मराठी कवितेचे जनक कोणाला म्हटलं जातं. तर केशव सूत यांना म्हटलं जातं. नंतर स्थानिक स्वराज्य संस्थेचे जनक लॉर्ड रिपन यांना म्हटलं जातं. भारताच्या हरित क्रांतीचे जनक कोणाला म्हटलं जातं. डॉक्टर M.S. स्वामीनाथन यांना म्हटलं जातं.
जे स्वामीनाथन आयोग सुद्धा आपल्याकडे प्रसिद्ध आहे. नंतर भारताच्या धवल क्रांतीचे जनक डॉक्टर वर्गीस कुरियन म्हटलं जातं, कारण मोठ्या प्रमाणात दुधाची काय झाली तेवढी क्रांती घडून आली होती आणि भारत आता काय केलं, दूध मोठ्या प्रमाणावर जागतिक याच्यामध्ये काय केलं, विकू लागला आहे. नंतर भारतीय भूदान चळवळीचे जनक कोणाला म्हटलं जातं, आचार्य विनोबा भावे. भूदान चळवळ म्हणजे स्वतःहून जमीन दुसऱ्याला देण्याला भूदान चळवळ म्हटलं जातं. तर याचे जनक कोण आहे, आचार्य विनोबा भावे. त्याच्यानंतर भारतीय अंतराळ संशोधन कार्यक्रमाचे शिल्पकार कोण आहेत, अंतराळ संशोधन कार्यक्रमाचे ते कोण आहेत, तर हे आपले डॉक्टर विक्रम साराभाई. आणि मग जे अणुविज्ञानाचे कोण होते, ते अणु कार्यक्रमाचे डॉक्टर होमी बाबा, डॉक्टर विक्रम साराभाई हे आहेत भारतीय अंतराळ संशोधन कार्यक्रमाचे. नंतर भारतीय दूरसंचार क्रांतीचे जनक कोणाला म्हटलं तर सॅम पित्रोदा यांना म्हटलं. मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे सर्वांचे धन्यवाद. थँक्यू फॉर वॉचिंग.